थांब बहीण हर तुका आता ना बुडूनच घालते. अरे असो काय पाठी कोण लागलो आणि कोण माहित नाही काय? अरे ताता तुमचा रोजचा दहा पण इतको कधी भियालो बघू नाही. अरे विषय तसो हा ना. अरे लपड्या बिड्या केले काय रे? वाटतंय का लपडा केला क्या? करतलोय असं वाटणं नाही पण करून नेल्यासारखं वाटत. अरे अण्णा इतकं पेटांच उठलं नक्की झाला काय तुमचा? ह्या पोरान इटप ना गेली ह्या काय सांगते लगीन कर ऐकणार नाही मरे अजून येऊ. मग करून टाक. फिरान परत थय दिले वर गाव नको नुसता लगीन म्हटलं का लगीन झाला काय? आता ना बहीण हरत असं याच घालतो नाही. ते आम्ही कोकण अजून ऍप बघला त्या ऍप वरची आता लगीन वाजवून टाकतेला. अरे होय होय कोकण वधूवर ऍप असा तो आणि बघलेल्या पोरी बरोबर की ना चॅटिंग सुद्धा करू गवताला. बाबा ते आता ना घरात जा मी कोकण वधूवर याचं रजिस्ट्रेशन करून येतोय. काय तर मंडळींनो तुम्ही सुद्धा लग्नासाठी इच्छुक असाल तर काळजी करू नका, कारण याच कंपनीचे कोकण वधूवर ऍप सोबतच इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ऍप आहे. त्यावर जाऊन तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकता. धन्यवाद.